जो थांबला तो संपला. सो थांबू नका, शेवटच्या श्वासापर्यंत लढा. गुड इव्हिनिंग वॉरियर्स आणि सर्व भावी अधिकारी. वॉरियर ऑफिसर या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुप्रिया आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आत्ता आपण राष्ट्रीय लोकसंख्या 1976 हा घटक अभ्यासणार आहोत, जो की तुम्ही प्रत्येकाने अभ्यासला पाहिजे, कारण लोकसंख्या धोरण हा एक असा घटक आहे की ज्याच्यावरती आयोग वारंवार प्रश्न विचारत असतो आणि अगदी छोटेसे असणारे हे घटक आहेत, आपल्याला मार्क्स मिळवून देऊ शकतात, कारण याच्यावरती बरेचसे क्वेश्चन जे आहेत ते फक्त रिपीट होत असतात. एक दोनच पॉईंट याच्यामध्ये महत्त्वाचे असतात आणि आपण जर ते स्किप केले तर मात्र आपले मार्क्स जाऊ शकतात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 1976 जे आहे तर त्याची घोषणा कधी झाली ते पाहूया. तर 16 एप्रिल 1976ला याची घोषणा केली तत्कालीन आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर करण सिंह यांनी या लोकसंख्या धोरणाची जी आहे ती घोषणा केलेली होती. ओके, तर 1976चं जे लोकसंख्या धोरण आहे ते यासाठी महत्त्वाचं आहे कारण हे आपल्या देशाचं म्हणजे भारताचं पहिलं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण होतं. आणि जर आपण कुटुंब नियोजनाचा सुद्धा जर विचार केला तर अख्ख्या जगामध्ये कुटुंब नियोजनासाठी असं काही धोरण आखणारा भारत हा जगातला पहिलाच देश आहे आणि त्यामुळे पहिलं लोकसंख्या धोरण असल्यामुळे हे धोरण आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर याच्यावरती का प्रश्न येऊ शकतो तर आता 2021ची जी जनगणना आहे ती होणार आहे आणि त्यामुळे लोकसंख्या हा घटकच आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आणि मग इथे आपल्याला प्रश्न बनू शकतो, म्हणून हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तर याची घोषणा कधी झालेली आहे, डेट व्यवस्थित लक्षात ठेवा, 16 एप्रिल 1976. त्यानंतर ही घोषणा केली कोणी तर तत्कालीन आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर करण सिंग यांनी. आता इथे सिंग लिहिलं आहे, काही ठिकाणी सिंह असेल तर दोन्हीचा अर्थ एकच होतो, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. ओके, आता या धोरणातला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे याच लोकसंख्या धोरणाने मुलांचं विवाहाचं वय जे होतं ते 18 वरून 21 वर्ष केलं आणि मुलींचं जे विवाहाचं वय होतं ते 15 वरून 18 केलं. म्हणजे विवाहासाठी किमान वयाची अट मुलांसाठी 21 वर्ष आणि मुलींसाठी 18 वर्ष ही कोणत्या लोकसंख्या धोरणाने घातलेली आहे तर राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 1976 हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि या लोकसंख्या धोरणामध्ये सर्वाधिक भर जो होता तो कुटुंब नियोजनावरती भर दिलेला होता, हेही तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला आठवत असेल तर 1975ला राष्ट्रीय आणीबाणी लागू झाली होती, तर हा तो कालावधी होता की इंदिरा गांधीजींच्या कालावधीमध्येच हे लोकसंख्या धोरण जे आहे ते लागू करण्यात आलेलं आणि मग त्यावेळेला बरेचसे जे शासकीय कार्यालय आहेत किंवा जे शासकीय कर्मचारी आहेत बऱ्याच लोकांवरती कुटुंब नियोजनासाठी म्हणजे आपण असं म्हणू शकतो एका भाषेत की सक्ती करण्यात आली होती. ओके, पण नंतर 1977ला मात्र अशी कोणतीही सक्ती केली नाही, ते सगळे जे नियम होते ते शिथिल करण्यात आले. आता या राष्ट्रीय धोरणाची उद्दिष्ट कोणती होती तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या धोरणामध्ये कुटुंब नियोजनावरती भर देण्यात आलेला हे आपण पाहिलेलंच आहे. तर मुलींच्या शिक्षणाकडे अधिक लक्ष देण्यात आले या धोरणानुसार. त्याचबरोबर शिक्षण पद्धतीमध्ये लोकसंख्या विषयक शिक्षणाचा अंतर्भाव करणे हे पण त्याचं एक उद्दिष्ट होतं. शासकीय कार्यालय असतील किंवा शासकीय खाती असतील यांना कुटुंब नियोजनाचा जो कार्यक्रम आहे तर त्याच्यामध्ये सहभागी करून घेणं हे एक याचा उद्देश होता, ज्याच्यातून मग शासकीय कार्यालय असतील, काही शासकीय कर्मचारी असतील तर यांच्या मार्फत जे कुटुंब नियोजन आहे याचं जे महत्त्व आहे त्याचं प्रसार करण्याचं कार्य सुद्धा उद्दिष्ट सुद्धा या लोकसंख्या धोरणामध्ये ठेवण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर राज्यांना मिळणारी जी मदत आहे ती लोकसंख्या नियंत्रणाच्या यशावरती अवलंबून असेल असं सुद्धा एक म्हणजे घोषणा तिथे करण्यात आली होती. म्हणजे राज्यांना जी आर्थिक मदत मिळते केंद्र सरकारकडून तर ती मदत जी आहे ती मदत करते वेळेला एखाद्या राज्याने लोकसंख्या नियंत्रणाच्या बाबतीत किती कार्य केलेलं आहे आणि ते राज्य किती यशस्वी झालेलं आहे हा एक निकष लावला जाईल अशी सुद्धा तरतूद होती. तर आपल्यासाठी महत्त्वाचे असणारे पॉईंट कोणते आहेत, एक तर हे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण कधी लागू झालं, त्याचबरोबर हे विवाहाचं वय जे बदललेलं आहे मुलांचं 18 वरून 21 आणि मुलींचं 15 वरून 18 तर हे महत्त्वाचं आहे. आणि त्यावेळेला आपले आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री कोण होते किंवा कुणी या राष्ट्रीय धोरणाची घोषणा केली तर हे आपल्याला माहिती पाहिजे आणि त्यांचं नाव आहे डॉक्टर करण सिंग. ओके, सो अगदी छोटासा असणारा हा टॉपिक आहे. त्याचबरोबर आणखी एक राष्ट्रीय लोकसंख्या धोरण आहे 2000चं, तर ते सुद्धा आपल्या अभ्यासासाठी महत्त्वाचं आहे. तर ते सुद्धा मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येत आहे, काही वेळातच तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळेल. सो कीप वॉचिंग आणि जर अजून तुम्ही वॉरियर ऑफिसर या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळेल. ओके, कीप वॉचिंग. थँक्यू वॉरियर्स.